मित्रहो, एकनाथ शिंदे यांनी 4 वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली. हे प्रकरण अत्यंत साधं सरळ असताना सुद्धा 4 वर्ष झाली तरी सुप्रीम कोर्टाचा निकाल अजूनही येत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचे नेतेही सुप्रीम कोर्टावर टीका करीत असतात आणि सतत होत असलेल्या या टीकेवर सर्वोच्च न्यायालय संतापलं, चिडलं आणि नाराज सुद्धा झालं. पण निकाल मात्र अजूनही आलेला नाही. आणि अशा सगळ्या या निराशेच्या परिस्थितीमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माधव जामदार यांनी राजकारणात सुरू असलेल्या खरेदी विक्रीवर भाष्य करण्याचं मोठं धाडस दाखवलं. याच न्यायमूर्तींचं कौतुक करीत सामनाच्या अग्रलेखामधून आज सत्ताधीशांची पुन्हा एकदा धुलाई केली आहे. सामनाच्या अग्रलेखातील प्रत्येक ओळ अगदी विचार करायला लावणारी आहे. या अग्रलेखामध्ये काय म्हटलंय बघा. न्यायमूर्ती माधव जामदार यांचे आभार मानावे तेवढे थोडेच. सध्या देश आणि जनता एका भयानक दिव्यातून जात आहे. सरकार विरुद्ध बोलणं, लिहिणं हा देशद्रोहासारखा गुन्हा ठरला आहे. असे करणाऱ्यांना काहींना तडीपार केलं जात आहे, काही तुरुंगाच्या गजावर बंद केलं जात आहे, तर जे बाहेर आहेत त्यांना सुद्धा आपले विचार व्यक्त करण्याची मनाई केलेली आहे. ही एक प्रकारे आणीबाणी आहे. सरकारनं लोकांना गुलाम बनवलेलं आहे. या हुकुमशाहीचे काम उपटण्याचं काम मुंबई हायकोर्टाचे न्यायमूर्ती माधव जामदार यांनी केलं. सरकारच्या धोरणाविरोधात घोषणाबाजी करणाऱ्या सईद अहमद अब्दुल वाजिद चौधरी यांच्या विरोधामध्ये चेंबूरच्या पोलिसांनी भयंकर कारवाई करून त्यांना तडीपार केलं. हे तडीपारीचं प्रकरण न्यायमूर्ती जामदार यांच्या समोर आलं तेव्हा त्यांनी जनता सरकारची गुलाम आहे का असा प्रश्न केला. लोकमान्यांनी सरकारचे डोके ठिकाणावर आहे का हा प्रश्न विचारून ब्रिटिशांना घाम फोडला होता. त्यानंतर जनता सरकारची गुलाम आहे काय या न्यायमूर्ती जामदार यांच्या प्रश्नानं मोठी खळबळ माजवली आहे. देशामध्ये सध्या लोकशाहीला तुडवलं जात आहे. जनतेच्या मनातील साहस, धैर्य, अभिव्यक्ती म्हणजे अपराध आहे असं राज्यकर्त्यांनी ठरवून टाकलं आहे. देशातील घटनात्मक तरतुदी, राजकीय संकेत, सार्वजनिक यंत्रणा सगळं काही पायदळी तुडवलेलं आहे. न्यायमूर्ती जामदार यांनी सरकारच्या हुकुमशाही कार्यपद्धतीवर ताशेरे मारताना म्हटलेलं आहे की भाजप मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद अशा घोषणा देणं हे तडीपारीचं कारण होऊ शकत नाही. सरकारचा निषेध करण्याचा नागरिकांना अधिकार आहे. सरकारच्या निर्णयाचा विरोध करणं हे एखाद्या नागरिकाला तडीपार करण्याचं कारण ठरू शकत नाही. आता अनेक परीक्षाचे पेपर लीक होत आहेत. मग नागरिकांनी त्याचा निषेध केला की तुम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल करता. हा काय प्रकार आहे. न्यायमूर्ती जामदार यांनी महाराष्ट्रातील विकृत राजकारणाचे वाभाडे काढले. ते म्हणाले एका 10 वर्षाच्या शाळकरी मुलाचा अपघातात मृत्यू झाला आणि विधिमंडळात काय चर्चा सुरू आहे तर उपसभापती कसे निवडले गेले, त्यांनी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात कशी उडी मारली, त्यामुळं ते म्हणे पवित्र झाले. इतकं बोलून न्यायमूर्ती जामदार थांबले नाहीत. त्यांनी सध्याच्या वॉशिंग मशीन संस्कृतीवर बोट ठेवलं. त्यांनी याचिकाकर्त्याला सुचवलं तुम्ही सुद्धा पक्षांतर करायला हवं. तुमच्यावरचे गुन्हे रद्द करायचे असतील तर तुम्ही पक्षांतर करा. तिथं एक वॉशिंग मशीन आहे. न्यायमूर्ती जामदार यांनी सरकारी हुकुमशाहीला हे खडे बोल सुनावले. पण उपयोग काय. उपड्या घड्यावर पाणीच. पाशवी बहुमताच्या नावाखाली आपल्याला मनमानी करण्याचा परवाना मिळाला आहे असं सरकारनं मान्यच केलेलं आहे. पुन्हा हे बहुमत ही चोरलेलं आहे. या चोऱ्यावरही विरोधी पक्षानं बोलायचं नाही. देशात सर्वत्र असं भीतीचं आणि घबराटीचं वातावरण पसरलेलं आहे. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, लाला लजपत राय, देशबंधू चित्तरंजन दास आदी नेत्यांनी आपल्याला काय शिकवलं
अखेरीस आपण स्वातंत्र्य मिळवलं ते कशासाठी, तर आपल्याला निर्भय होता यावं यासाठी. तोच स्वातंत्र्य मिळवण्याचा हेतू होता. मात्र हे स्वातंत्र्य मिळाल्यावर 70 वर्षानंतरही आपण आपली मतं प्रामाणिकपणे व्यक्त करायला घाबरत असू तर आपण प्रगती करण्याऐवजी परागतीच केलेली आहे असं म्हणावं लागेल. एखाद्याला लाचारीतून गप्प बसावं असं वाटत असेल तर ती गोष्ट वेगळी, पण जर भीतीपोटी लोक गप्प बसत असतील किंवा त्यांना गप्प बसवलं जात असेल तर ते योग्य नाही. लोक जर भीतीपोटी मोदी शहा यांच्या सरकारची प्रशंसा करत असतील तर त्या प्रशंसेला तरी काय अर्थ. पण सध्या देशात हे सगळं असंच घडत आहे. जोर जबरदस्तीचा मामला आहे. आज जनतेची स्थिती अशी आहे की त्यांना न्याय मिळेल अशी यंत्रणा उरलेली नाही. सरकार त्यांचं नाही, पोलीस त्यांचं ऐकत नाहीत, संसद विधिमंडळामध्ये त्यांचा आवाज उठवला जात नाही आणि न्यायालये सुद्धा पक्षीय विचारातूनच न्यायबाजी करीत आहेत. अशा वेळी त्यांच्या नशिबी तडीपाऱ्या आणि ससे होलपटच येत आहे. न्यायमूर्ती माधव जामदार यांचं ठाम निवेदन अशा अंधार युगामध्ये आलेलं आहे की देशातील जनतेनं सर्व अशा अपेक्षा गमावलेल्या आहेत आणि त्या अंधाऱ्या गुहेत स्वतःला विलीन करून घेतलं आहे. राम मंदिराच्या चोरीवर गप्प राहायचं, सोनम वांगचूक जंतर मंतरवर केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या राजीनाम्यासाठी 15 दिवस उपोषण करीत आहेत. मात्र कोणी नीट पेपर फुटीवर बोलायचं नाही. आमदार खासदार 50-50 कोटींना उघड विकले जात आहेत. तरीही जनतेनं या भ्रष्टाचाराच्या विरोधात मुर्दाबादची घोषणा द्यायची नाही. जुलमी सरकार विरुद्ध मोठी आवळणं आणि घोषणा देणं हा देशाच्या प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे. मात्र सध्याच्या सरकारने जनतेला गुलाम केल्यामुळे या हक्काचा विसर पडलेला आहे. न्यायमूर्ती जामदार यांनी जनतेला निर्भय बनवता संदेश दिलेला आहे. खरं म्हणजे न्यायमूर्तीच्या अंगी असं साहस असायला हवं, पण अलीकडच्या काळात न्यायालयातील धैर्य हरवलेलं आहे. न्यायमूर्ती जामदार यांनी धैर्य दाखवलं, त्यांचे आभार मानावेच लागतील. मित्रांनो, कसा वाटला हा सामनाचा आजचा अग्रलेख जरूर सांगा आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही एक अपेक्षा तर आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.